सगळा प्रोसेसिंग वर आहे. पण ह्या काय मला कळणार नाही म्हणजे दूध वेगळा वेगळा कसं जातं त्याच्यात. चुकत चुकत करता आई. मी बघले तर सगळा असा पातळ झालेला. बघूया झाला सक्सेस तर झाला. जास्त काय होता नाही. स्पर्धेक पाठवचे नाहीत. कशा काय मंडळी, वेलकम बॅक टू अवर न्यू ब्लॉग. तर मंडळी परत एकदा तुम्हाला हॅप्पी दिवाळी, शुभ दीपावली. तर आमच्या घराकडे आज फराळ बनतोय जसं की तुम्ही टायटल आणि थंबनेल बघितलात. तर बघूया आई कशा प्रकारे फराळ बनवते आणि तुमचा तर फराळ रेडी झाला असेल आणि बघूया जाऊया आईकडे. आता सगळ्या आईकडे आहे, काय काय बनवते आणि कशा प्रकारे बनवते ते तुम्हाला आजच्या ब्लॉग मध्ये कळणार आहे. सो लेट्स गो, जाऊया चला. मंडळी आईकडे आलोय आणि आईकडे सगळा सेटअप लावून बसलेली आहे, तुम्ही बघू शकताय. आता रेसिपी नाही बनवत आहोत त्याच्यामुळे काय माप वगैरे काय म्हणजे माप तर सांगतच नाही तसं रेग्युलर, पण आम्ही काय बनवतो ना. मी अंदाजे रेसिपी बघले. मी कधी सगळ्यात आधी पहिल्यांदा काय आमची रेसिपीचं चॅनल नाही. दुसरी गोष्ट काय खास रेसिपी अशी नाही तर घरात बनवचा म्हटलं बघूया कधी. याच्या आधी कधी मी करूक नाही. पहिली गोष्ट आता पहिल्यांदाच करतोय. तर मी एक युट्यूब वरतीच बघितलंय शंकरपाळीची रेसिपी आणि अंदाजे त्याच्यानुसार करतोय. तर थोडाफार चुकतालाच, परफेक्ट काय यायचा नाही. असं नाही म्हणजे एकदा चुकत दोनदा चुकत, प्रॅक्टिस मेक मॅन परफेक्ट असा विषय. आता बघूया आई कशा प्रकारे करता तुमका कळा. अंदाजे करते कारण मला तितक्या परफेक्ट येणार पण नाही आणि मी पहिल्यांदाच करते. तर चला आता काय काय या. तर पिठी साखर, मैदा, दूध आणि डालडा. तर एवढे ह्या असत. आता कसा कसा काय काय. तर आता आपण आधी 1 वाटी डालडा टाकूया, अजून थोडा टाकूया कारण मी 6 वाटी मैदा घेतलाय. आईचा हिशोब वाटी आहे. मी जसं बघलंय तसं अंदाजे करण्याचा प्रयत्न करतोय. आईचा हिशोब मंडळी वाटीवरती आहे. त्याच्यात पिठी साखर टाकूया. साखर आई जरा वरती कर. बाहेर पडते. ओके आई मदत करते मंडळी. तर आपण 1 वाटी आणि अजून थोडीशी टाकूया. सगळा मेजरमेंट वाटीवरच हिशोब घातलं काय. सगळ्याचा हिशोब आईने वाटीमध्ये केलेला आहे. सगळं मेजर करून टाकायचा. कारण याच्यात गोड आणि थोडा चुकत आहे. परफेक्ट हे सांग बघूया. ही साखर आपण वितळून घेऊया. साखर डाळल्यात वितळून घ्यायची. हा पूर्ण अशी विरघळून घेऊया. बऱ्यापैकी तरी विरघळल्यासारखी झाली मंडळी. आणि आता त्याच्यात टाकूया दूध. तर दूध ह्या 1-1.5 वाटी आहे. ही जरा मोठी वाटी आहे त्याच्यामुळे. तर आपण वाटीभर टाकूया. वाटीभर दूध. परत हे सगळं असं वितळून घेऊया पातळ करून. आणि बाहेर विकत किती पण आणा मंडळी, घरात करून खाण्याचा आनंदच वेगळं काय. हा घरातले कसे पण होऊन देत, गोड होऊन दे, पचपचीत झाले तरी कसे पण जाऊ दे, घरातले ते घरातले. आणि सणासुदी घरातली वस्तू असली तर एकच नंबर. हा खाताना पण असा रिअलाइज करंजे केलेले ना. हो करंजे. चतुर्थी पासून तास चालू होता. चतुर्थीत करंजे, दिवाळीत करंजे, लाडू केले ते कोणी खाऊ. लाडू गळ्याक लागत असे केलेले आहेत. गळ्याक नाही लागवते, कडक झाले नाही. आणि एकदा नाही हा बरोबर कडक झाले. पिठाचे गळ्याक लागा होते. आम्ही ते लपवून ठेवले की त्या गडबडीत कोणाक तरी देत आणि त्याच्या गळ्याक लागते. सगळा प्रोसेसिंग वर आहे. ह्या काय मला कळणार नाही म्हणजे दूध वेगळा वेगळा कसं जातं त्याच्यात. चुकत चुकत करता आई. मी बघले तर सगळा असा पातळ झालेला. मैदा टाकूया. टाक मैदा. बघूया झाला सक्सेस तर झाला. जास्त काय होता नाही. स्पर्धेक पाठवचे नाहीत. आपल्या घरातच खाऊचे तेच. मिक्स करून घ्यायचं सगळं व्यवस्थित. हा पीठ मळून घेऊया.
गोळो करू. सगळा मंडळी हे मळून घेऊया व्यवस्थित. आईचा पीठ मंडळी बऱ्यापैकी मळून झालेला आहे, तुम्ही बघू शकताय. प्रोसेसिंग वर आहे, मस्त दिसतंय एकदम. थोडं ठेवचा असता का सेट जाय झाला. आई दमली आहे बऱ्यापैकी मैद्याचा त्याच्यामुळे ना. आई हात दुखले हात दुखले आईचे. बघितलाच फराळ करताना महिलांना किती काम असतं. आमका खाताना ते इझी वाटतं, करताना वाटत काय ना करणाऱ्याच माहिती असतात ना. आणि मग काय रागा आम्ही परत नावा ठेवतो आणि रळा गोडच झाले नाही ह्या झाले काय झालं. करूया चला. खरं तर पीठ मावाला थोडं ठेवचं असतं सेट जाईल, पण असं नाही. पीठ पण रेडी आणि आता इकडे पळपाट लाटणी तर ऑलरेडी रेडी आहे. तर या आता बघूया कशा प्रकारे लाटायला येत आहेत. खाली पीठ लावायची गरज नाही का ह्या. नवीन कोण बिगिनर असेल ना, ज्याला बघून बघून शिकायचं असेल तर हा व्हिडिओ कामाला येऊ शकतो तुम्हाला. मी पण बघून बघूनच शिकते आई. मग ह्याचेच लेअर जाड होते जाड ठेवतात, पातळ होते पातळ असा. हा म्हणजे याच्याच लेअर असतात, ते जाड पाहिजे तर जाड आणि पातळ पाहिजे तर पातळ. बघूया कशा निघतायत आता. जराशी पातळ करूया, अजून थोडी पातळ करूया. ओके. चिरणा कडा कापून घेऊया, तयार करूया. साईडची अशी कड्याची डिझाईन ठेवू होतं ना थोडी. चौकन झालं नाही. चौकन चौकन बघूया आई कशा प्रकारे काढते आता. काय करूया, चौकनी करूया. तिरकेच कर, तिरके डायमंड कटिंग. जास्त मोठे ठेवू नको, थोडे लहानच ठेव. सरकत राहत नाही वाकडा तिकडा. आता हा अशी रुंदी कमी ठेव. म्हणजे एका टाइमचे तर रेडी झालेले आहेत, तुम्ही बघू शकताय. टेस्ट आता हे भाजून झाल्यानंतरच कळणार. तर अशा प्रकारे आता सगळे रेडी करून घ्यायचे आहेत. वेळ जाईल बराच, पटपट पटपट करून घेऊया. बघू एकदा मस्त कडायलेले आहेत प्रॉपर, आणि एवढीच साईज चांगली आहे. हे बघा तुला दाखवते बघा, एवढी साईज चांगली आहे मस्त. ताटात काढून ठेवूया. बऱ्यापैकी रेडी झालेले आहेत. तर आई तर आतमध्ये गेली. तर येऊया इकडे आपल्या शंकरपाळ्या. आता तेल तर तापत आलेलं आहे, आणि तेल तापवलं तरी सुद्धा ते एकदम तापू नका, कमीच. आता तापला किती तर बघूया. बस परफेक्ट तापलेला आहे. तर जाऊया आता सोडून बघूया आतमध्ये. आता काय जास्त नाही, हीच प्रोसेस महत्वाची आहे हे मळून होईपर्यंत. बाकी आता तुम्हाला इकडे तर तळणारच व्यवस्थित ते. आता सोडूया. तरी थोडासा जास्तच तापला आमचं तेलाही. होय, दुसऱ्या टायमाक बरोबर येते. लगेच तांबडे जाता का मध्ये कधी सोडल्यानंतर. सेकंड टाइमच्या मंडई जबरदस्त येणार, परफेक्ट एकदम. आणि बघू शकता तुम्ही लगेच बाहेरनं गोल्डन ब्राऊन झाले, समजायचं आतमधनं कच्चे राहणार 100%. फर्स्ट टाइमच्या आता हे तेल थंड जाऊ सोडलं असं समजूया.
काढूयाच ते. हे काढूयाच मंडळी. साईड कस ठेव. कलर तर परफेक्ट दिला. बघणाऱ्यांक वाटतले परफेक्ट झालेले आहेत. मला बघलं ना पॅकेटचे असतात ते पण एकदम असे लाल झालेले नसतात. थोडे व्हाईट थोडे लाल पिवळे असे. असतात, हा. आम्ही यंदा जळले तर पुढच्या वर्षी बरे करतो. पुढच्या वर्षी नाही जळायची. एकदा जळाकच आहे म्हणजे पुढच्याच काम करताना पहिल्यांदा चुकाकच जाऊ आहे, नाही तर दुसऱ्या टायमाक परफेक्ट यावचा नाही. टाकू. ओके. आता सोडून झाले का थोडस गॅस वाढव, नाही तर तेल ओढून घेतले. आपण या कसा काय तेल ओढून घेतात, नाही तर एकदम पण थंड असणार तर तेल ओढून घेतले मंडळी. ओके. बघू शकताय आता बरोबर परफेक्ट नाही. चकली पण करची. चकली पण आई करतली या मंडळी. काय काय करता आता काय तुमका आमचे डेली ब्लॉग असते त्याच्यामुळे काय बघू मिळतात आमच्या घराकडे. काय केला आणि उद्या लक्ष्मीपूजन आहे. आणि बरं वाटतं डेली ब्लॉगची सवय लागली आहे मंडळी, पण तुमच्यासोबत कनेक्टेड झालेले असो खूप भारी वाटतं. एकदम भारी. आता हळू कर तेल आई. आमचं काम काय येऊन जाऊन पुरी वडे तळणं याच्या पलीकडे काय नसतं. तळणा असला काय नसतं. दिव्या अजून योग नाही मंडळी घराकडे, नाहीतर दिव्या मदत करू लागणार असतं. तळूक तरी लागणार असता. दिव्या का ड्रेस घ्यायचा. ड्रेस घेऊन गेला दिव्या. उद्या लक्ष्मीपूजन आहे ना ते. ओके जाय तिले काढू काय. काढ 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 झाले. कमी करते एकदम कमीच कमी. ओके मंडळी हे झाले ना थोडे. होय हे आताचे परफेक्ट झाले आहेत मंडळी एकदम. त्याचा काही विषयच नाही. आजी एक चांगला काय खरा वाटत नाही केलं. आजी म्हणजे घराकडे करणार नाही काय. आजी एक मी केलं या खरा वाटत नाही. पहिल्या टाइमचे तर रेडी झाले परफेक्ट एकदम. काढून जरा थंड होऊ दे, नंतर टेस्ट करून बघूया. खाऊन बघ. बाकीचे पण काढून घेऊया. ते खाऊन बघ. ही खाऊन बघूया मंडळी. टेस्ट करून बघतो तोपर्यंत. आई इकडचं भाजून गेली व्यवस्थित. हे बघा तुम्हाला बोलत होतो ना एकदम दाखवतो. हे बघा आता फ्लॅशमुळे तुम्हाला दिसत नाहीत पण आतमधनं कच्चे आहेत ओले ओले. बघा गोड बरोबर झाले एकदम. गोड जाऊ नयेत. बरोबर आहे. जास्त पण गोड बरे नाही. एकदा आम्ही करत होतो ते सगळ्या तेलातच वेर घाला. कळत नाही नेमक्या काय जास्त झालं आणि काय कमी. आता भाजून घेऊया पटपट. हे बाकीचे आहेत ते पण. हे बघा इकडे पण आहेत आणि या साईडचे. मंडळी बऱ्याच वेळानंतर भेटतो. तर एवढे तर आपले रेडी झालेले आहेत बघू शकते. अजून पण असंच बनवचे, पण आईचं अजून पण काम असा. पण जेवणाची गडबड असा कारण दिव्या अजून येऊ नाही त्याच्यामुळे. तर येवा ट्राय करूया. आ करा पहिलं या तुमका. कुरकुरीत लागतं. खुसखुशीत पण झाले एकदम भारी. सगळ्यात मोठी गोष्ट खुसखुशीत लागा होय ना आई. हे बघा एकदम मस्त जबरदस्त. आणि चकली तुमका मंडई दिसतली जाई आता करतली थोड्या वेळानंतर. उद्याच्या ब्लॉग मध्ये तुमका नाही तर परवाच्या कधीतरी दिसतली फिक्स म्हणजे फिक्स. आता बघूया कितपत काय हा सगळा. आणि आमचं प्लॅन होतं मस्त उद्या लक्ष्मीपूजन असा ना मंडई. तर आम्ही महालक्ष्मी मंदिरमध्ये जाणार असतो नारूरच्या. पण जरा गडबड अशी झाली या काही कारणांमुळे. प्रॉब्लेम असा आमका अडचण असल्यामुळे आमका जाऊक मिळाक नाही. मंदिरात जाऊक मिळायचं नाही मग कॅन्सल झालं. नाही तर आम्ही जाणारच असतो ठरवलेलो मस्त. आमचं गाव मोठं असल्यामुळे तसं होतं. नवरात्रीत पण जायचं होता तेव्हा पण तसं अडचण होती. म्हणजे गेला तर म्हणजे बाहेरच थांबायचं लागतं. आतमध्ये काय जाऊक मिळायचं नाही. शंकरपाळी खाऊ घ्या. शंकरपाळी खाऊ घ्यावा. आणि मोठी गोष्ट म्हणजे नरकासूरचा विषय. आज नरकासूर दाखवू की नाही ओमकारांत. तर नरकासूर दाखवायला असते. नरकासूर अजून आमचं बनाकच नाही. त्याचा तोंड आहे बघा आमच्या घराकडे असा. नरकासूर करणारे सगळे कुठे अजून कामासून पण येऊ. त्याच्यामुळे. आणि आता टाइम बघा किती वाजले.
सगळे कामाचे असतात आणि यांचा डिसाईड पण दरवर्षीच नरकासूर 10च्या नंतरच उभं राहतं. मोठा गोष्ट म्हणजे ह्या रिझन मुळे ना मंडळी सगळेजण एकत्र जमा होतात त्या खूप चांगलं वाटतं मस्त रात्रभर एकत्र असतात हा आणि जवळच असतात एकदम घराच्या जवळ त्याच्यामुळे आता बघूया कधी येतात कसे बनतात काय करतलो दिसतंय काय करतात ते. सो कसे वाटले नवीन कोण शिकत असतात तर नक्की शिकू शकताय तुम्ही मी केलं म्हणजे नक्कीच करू शकतो नक्कीच करू शकताय. तर अशा प्रकारे मंडळी आमचा फराळ प्रोसेसिंग वरती आहे आणि आमच्या शंकरपाळ्या तर अशा झालेल्या आहेत. आता बघूया बाकीचा चकली वगैरे तुम्हाला दिसतील जसं की मगाशी बोललोय. तर आता मी जसं की बोललो होतो जातो नरकासूर करायला बघतो बाकीचे कुठे आहेत मित्र वगैरे आणि मग बाकी कसा काय होणार आहे सगळं आज बाहेर जेवण तर तिकडेच असणार आहे. तर आय होप तुम्हाला आजचा ब्लॉग नक्की आवडला असेल. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. थँक्यू सो मच फॉर वॉचिंग. बाय.